नमस्ते विद्यार्थी मित्रो, या व्हिडिओमध्ये आपण चॅप्टर नंबर 8 ट्रिग्नोमेट्री सुरू करणार आहोत. तत्पूर्वी या चॅप्टर मध्ये काय काय बघणार आहोत ते सर्वप्रथम बघणार. इंट्रोडक्शन ऑफ ट्रिग्नोमेट्री, ट्रिग्नोमेट्रिक रेशोज, रिलेशन अमंग ट्रिग्नोमेट्रिक रेशोज, ट्रिग्नोमेट्रिक रेशोज ऑफ particular angles. Okay, now the introduction to trigonometry. What will be the height of this tree? या झाडाची उंची किती असेल? How to measure it? Okay. How far is this sheaf from the seashore? Okay. हे झाड या किनाऱ्यापासून किती अंतरावरती असेल? Okay. We can measure distances by using a rope or by walking on the ground. आपण distances कसं ते दोरीने मोजू शकतो किंवा आपण चालत जाऊन ते मोजू शकतो. किती पावलं चाललो या प्रकारे. ओके. But how to measure the distance between a ship and the lighthouse? हे ship आणि lighthouse याच्यातलं अंतर कसं मोजायचं आहे? How to measure the height of a tall tree? ओके, उंच झाड असेल तर त्याची उंची कशी मोजायची? Observe the above pictures. Okay. Questions in the pictures are related to mathematics. Okay. Trigonometry, a branch of mathematics, is useful to find answer to such a questions. आणि या प्रकारच्या प्रश्नांची उत्तरं कोणत्या मॅथमॅटिक्सच्या ब्रांच मध्ये? तर ट्रिग्नोमेट्री इज अ ब्रांच ऑफ मॅथमॅटिक्स आणि त्याच्या सहाय्याने आपण ते distances find out करू शकतो. Trigonometry is used in different branches of engineering. Okay. Astronomy म्हणजे खगोलशास्त्र and navigation. Okay, नौकाशास्त्र etc. The word trigonometry is derived from Greek word tri means three, gona means sides and metron means measurement. Okay. हे trigonometry या शब्दाचा अर्थ आपल्याला यातनं मिळतोय. Okay. Now let's recall. Okay. We have studied triangle. The subject trigonometry starts with a right angle triangle. आणि ट्रिग्नोमेट्रीची सुरुवात ही राईट अँगल ट्रायंगल पासून सुरुवात झालेली आहे. ओके. थेरम ऑफ पायथागोरस and similar triangles. So we will recall these topics आणि म्हणून या सर्व टॉपिक्स आपण इथे रिकॉल करणार आहोत. In triangle ABC, angle B is a right angle. B हा कसा आहे? राईट अँगल आहे. And side AC opposite to angle B is hypotenuse. AC ला काय म्हटलं जातं? तर hypotenuse. Side opposite to angle A. Side opposite to angle A is BC. Okay. And side opposite to angle C is AB. Using Pythagoras theorem, we can write the following statement for this triangle. What is that? Hypotenuse square is equals to sum of the squares of the remaining two sides. म्हणजे काय? The AC square is equals to AB square plus BC square using the Pythagoras. Okay. Now the next. If triangle ABC is a similar to triangle PQR, ABC हा PQR शी कसा आहे? तर similar. Then their corresponding sides are in the same proportion. त्यांच्या corresponding sides या सारख्या proportion मध्ये असतात. Means what? ABC या PQR शी similar आहे. Means what? AB upon PQ is equals to BC upon QR is equals to AC upon PR या प्रकारे. Okay. Let us see how to find the height of a tall tree using properties of similar triangle. एखाद्या उंच झाडाची उंची आपल्याला कशी मोजायची ते आपण सिमिलॅरिटी वरनं शोधणार आहोत. ओके. काय ऍक्टिव्हिटी यामध्ये? दिस एक्सपेरिमेंट कॅन बी कंडक्टेड ऑन अ क्लिअर सनी डे. ओके. सूर्यप्रकाश त्यासाठी पूर्ण पाहिजे आपल्याला. लुक ॲट द फिगर गिवन alongside, बाजूला दिलेली आकृती ते बघणार आहोत. ओके. हाईट ऑफ द ट्री is QR. QR is the height of the tree. Height of the stick is BC. आणि या काठीची उंची इथे किती दाखवली ते काठी
आणि झाड दाखवले. स्टिकची म्हणजे काठीची उंची किती तर ती BC आहे. ट्रस्ट अ स्टिक इज इन द ग्राउंड ॲज शोन इन द फिगर. मेजर इट्स हाईट, आपल्याला ती मोजता येणार आहे. अँड लेंथ ऑफ इट्स शॅडो, त्याची सावली देखील AC ही त्याची सावली असणार आहे आणि या बाजूला सूर्य असणार आहे. ओके, तर मग या स्टिकची या काठीची सावली ही AC असणार आहे, त्याची उंची देखील आपल्याला या ठिकाणी मेजर करता असणार आहे. ऑल्सो मेजर दी लेंथ ऑफ शॅडो ऑफ द ट्री, आणि हे जे काही झाड आहे त्याची जी शॅडो आहे ती PR ही शॅडो आहे ती देखील आपल्याला या ठिकाणी मोजता येणार आहे. रेज ऑफ दी सनलाइट आर पॅरलल, हे म्हणजे हा रे इथे PQ असणार आहे आणि AB हे दोन्ही कसे असणार आहे तर दे आर पॅरलल. सो द ट्रायंगल PQR, ओके, अँड द ट्रायंगल ABC आर इक्विअँग्युलर. आणि हे दोन्ही जे काही ट्रायंगल्स आहेत ते इक्विअँग्युलर, त्यांचे सर्व कोन कसे असणार आहेत, इक्वल असणार आहे. म्हणजे काय की अँगल QRP इज अ 90 डिग्री, अँगल ACB इज अ 90 डिग्री. ओके, आता हे दोन्ही पॅरलल असणार आहे अँड these आर देअर ट्रान्सव्हर्सल. म्हणून अँगल Q हा अँगल B बरोबर असणार आहे अँड लास्टली अँगल P हा अँगल A बरोबर असणार आहे. साइड्स ऑफ, okay, so the triangle PQR and the triangle ABC are equiangular and means they are the similar triangles. They similar triangles आहेत. आणि जर triangles similar असतील, sides of similar triangles are in proportion, and therefore QR upon PR is equals to BC upon AC. Okay, म्हणजेच आपल्याला असा रेशो त्या ठिकाणी मिळेल. Therefore we get an equation. आपल्याला काय फाइंड आउट करायचे तर height of this tree. Therefore QR is equals to BC upon AC into PR. We know the value of PR. आपल्याला ती त्याची सावली मोजता येईल इथे, shadow of the tree. BC height of the stick, AC the shadow of the stick. Substituting these value in this equation, आणि आपण त्या या इक्वेशन मध्ये टाकल्या, we get the length QR, that is the means the height of the tree. आणि या प्रकारे आपल्याला त्या झाडाची उंची इथे मिळू शकते. ओके, हा एक तुम्ही ऍक्टिव्हिटी तुम्ही ते करू शकता. पुढे त्याने आपल्याला एक प्रश्न विचारलेला आहे. इट्स अ कन्व्हिनियंट टू do this experiment between the 11:30 AM to 1:30 PM instead of doing it in morning at 8 o'clock. Can you tell why? आणि ती सकाळी केल्यानंतर काय होतं की आपल्याला त्या झाडाची उंची फार लांब पर्यंत मिळेल, परंतु 11:30 AM to 1:30 PM पर्यंत त्या झाडाची जी काही म्हणजे सावली जी असेल ती कशी आपल्याला मिळेल तर कमी मिळेल. आणि म्हणून आपण काय प्रिपेअर करतो टायमिंग मध्ये तर 11:30 AM to 1:30 या दरम्यानच आपण तो एक्सपेरिमेंट परफॉर्म करायला पाहिजे, कारण की आपल्याला त्याची जी काही सावली शॅडो मिळणार आहे आपल्याला ती कमी मिळणार आहे आणि आपला एक्सपेरिमेंट अधिक ॲक्युरेट त्या ठिकाणी मिळणार आहे. अजून एक ऍक्टिव्हिटी तुम्हाला इथे दिलेली आहे. यू कॅन कंडक्ट दिस ऍक्टिव्हिटी अँड फाइंड दी हाईट ऑफ अ टॉल ट्री in your surrounding. Okay, if there is no tree in the premises, then find the height of the pole. Height of the pole देखील तुम्हाला या ठिकाणी फाइंड आउट करता येईल. इथे स्टिक असणार आहे, पुन्हा त्याची इथे शॅडो असते. ओके, या प्रकारे. ओके, नाव दी नेक्स्ट टर्म्स रिलेटेड टू राईट अँगल ट्रायंगल. कोणकोणत्या टर्म्स आहेत राईट अँगल ट्रायंगल? इन राईट अँगल ट्रायंगल ABC, angle B is a 90, angle A and C are the acute angle. A आणि C हे acute angle असतात. AC is the hypotenuse. तर या ठिकाणी बघा, BC साइडलाच काय म्हटलं जातं, opposite side of angle A, BC is called the opposite side of angle A. आणि AB ला काय म्हटलं जातं, adjacent side of angle A. angle A च्या बाबतीत ह्या दोन टर्म्स आहेत. what is that? BC is called opposite side of angle A and AB is called adjacent side. Adjacent side म्हणजे लगतची बाजू असते, त्याला म्हटलं जातं
ऍडजसंट साइड ऑफ अँगल ए. इथे आपण या ट्रायंगल एबीसी या ट्रायंगल मध्ये अँगल ए चा या ठिकाणी आपण काय केलंय तर विचार केलाय. तोच ट्रायंगल आहे अँगल ट्रायंगल एबीसी. आता यामध्ये अँगल सी चा आपण इथे कन्सिडरेशन करणार आहे. तेव्हा AB ला काय म्हणणार तर अपोजिट साइड ऑफ अँगल सी. AB is the opposite side of angle C. And what about the BC? BC is the adjacent side of angle C. Okay. Now next, म्हणून कुठलाही जरी आपण अँगल कन्सिडर केला तर त्या अँगलच्या दोन प्रकारच्या साइड, त्याची अपोजिट साइड असते आणि त्याची ऍडजसंट साइड असते. अँगल ए च्या बाबतीत अपोजिट साइड इज BC, ऍडजसंट साइड इज AB. अँगल सी च्या बाबतीत अपोजिट साइड इज AB and adjacent side is BC. Okay. Next, आता in figure 8.7, triangle PQR is a right angle triangle, right? Okay. आता या triangle PQR मध्ये opposite side of angle P. Angle P ची opposite side आपल्याला पाहिजे इथे. Which is the opposite side? Side QR. Okay. And therefore I will write here side QR. Side QR is the opposite side. Okay. Next, opposite side of angle R. Opposite side of angle R. किती येणार ती? Side PQ. Therefore I will write here side P. Adjacent side of angle P. P ची adjacent side किती येणार तर ती side PQ. Side PQ. Okay. Next, adjacent side of angle R. Side QR. Side Q. Okay. आणि या प्रकारे आपण कुठलाही अँगल घेतला आणि त्या अँगलच्या अपोजिट साइड आणि ऍडजसंट साइड या ठिकाणी आपल्याला मिळत असतात. पुन्हा या ठिकाणी मी असं सांगणार की ऍडजसंट साइड ऑफ अँगल P इज PQ and not PR. PR is the hypotenuse. Adjacent side of angle R is QR and not PR because PR is the hypotenuse. Now the next, trigonometry ratios. बघणार आहोत आपण आता. In the adjacent figure, some right angle triangles are shown. Angle B is their common angle. Angle B हा त्यांचा कसा आहे तर तो common angle आहे. So, all right angle triangles are similar. हे सर्व तिन्हीच्या तिन्ही right angle triangles कसे आहेत तर ते similar आहे. Triangle PQB is a similar to triangle ACB. Again, it is a similar to triangle EFB. Okay. त्यातले पहिले दोन right angle triangles आपण इथे consider करणार आहोत. Triangle PQB is similar to triangle ACB. हे दोन्ही right angle triangles similar आहेत. Therefore, their corresponding sides are in proportion. म्हणजे काय? पहिल्यांदा PB घेतलंय. PB upon AB. PB upon AB is equals to PQ upon AC. Okay. Is equals to BQ upon BC. Okay. आणि त्यातले आपण हा पहिला जो रेशो आहे PB upon AB म्हणजे तो हायपोटेनसचा रेशो आहे ते कन्सिडरेशन आहे. PB upon AB is equals to PQ upon AC असं घेतलेलं आहे. PB upon AB is equals to BQ upon BC. ओके. म्हणजेच काय की PQ upon AC is equals to PB upon AB. आता इथे अल्टरनेंडो वापरलेला आहे. व्हॉट इज मीन बाय दी अल्टरनेंडो? पण रेशो आणि प्रपोर्शन मध्ये अल्टरनेंडो बघितलेला आहे. सपोज दॅट A upon B असा रेशो असेल, देन C upon D, then alternando is A upon C is equals to B upon D. इथे देखील तसाच आपण अल्टरनेंडो करणार आहोत. ओके. काय तर अल्टरनेंडो दॅट इज अ हा AC इकडे न्यूमरेटरला जाणार आणि PB इकडे या डिनोमिनेटरला येणार. म्हणजेच एकाच ट्रायंगलच्या त्या ठिकाणी साइड्स तयार होतील. मीन्स व्हॉट? PQ upon AB, PQ upon AB हा जो रेशो मिळणार आहे तो आपल्याला ट्रायंगल PQB चा मिळणार आहे. आणि AC upon AB, AC upon AB हा जो रेशो मिळणार आहे
तर तो आपल्याला ट्रायंगल ACB चा मिळणार आहे. ओके, हा फर्स्ट पार्ट झाला त्याच्यातला. दुसरा रेशो दॅट इज अ BQ अपॉन BC इज इक्वल्स टू PB अपॉन AB. BQ अपॉन BC. आता BQ च्या ऐवजी काय लिहिलं त्याने, तर QB अपॉन BC PB अपॉन AB. इथे देखील अल्टरनेटिव्ह म्हणजे काय, तर हा PB इकडे खाली आला डिनोमिनेटरला आणि हा BC या साईडला न्यूमरेटरला आला. आता या ठिकाणी पुन्हा दोन ट्रायंगलचे इथे कन्सिडरेशन केलेले आहे. QB, ओके, व्हॉट इज दिस, QB अपॉन PB म्हणजे ऍडजसंट साइड घेतलेली आहे अँगल B ची अपॉन हायपोटेनस. दुसरं ACB या ट्रायंगल मध्ये देखील BC ही अँगल B ची ऍडजसंट साइड आहे आणि AB ही हा त्याचा काय तर तो हायपोटेनस आहे. म्हणजे हे दोन रेशो या ठिकाणी आपण इथे कन्सिडर केलेले आहेत आणि त्यासाठी दोन सेपरेट ट्रायंगल आपण पुढच्या फिगर मध्ये कन्सिडर करतो. तर कोणती फिगर असणार आहे, तर ट्रायंगल PQB हा एक ट्रायंगल असणार आहे आणि दुसरा ट्रायंगल काय असणार आहे, ट्रायंगल ACB. हे दोन ट्रायंगल आपण सेपरेट करतो आणि या दोन्ही ट्रायंगल साठी हे दोन्ही रेशो कसे, तर ते सेम आपल्याला मिळतात आणि याच रेशोला आपण काय कन्सिडर करतो, तर साइन रेशो म्हणतो. मीन्स व्हॉट, साइन थीटा इज इक्वल्स टू अपोजिट साइड अपॉन हायपोटेनस किंवा साइन B इज इक्वल्स टू अपोजिट साइड अपॉन हायपोटेनस या ट्रायंगल PQB साठी. ट्रायंगल ACB साठी काय येणार साइन रेशो, साइन B इज इक्वल्स टू अपोजिट साइड ऑफ अँगल B अपॉन हायपोटेनस ऑफ ट्रायंगल ABC. तर पुढे इथे बघा तुम्ही तर, ओके, हे दोन्ही ट्रायंगल या ठिकाणी आपण सेपरेट केलेले आहेत. इन ट्रायंगल PQB, PQ अपॉन PB मीन्स व्हॉट, अपोजिट साइड ऑफ अँगल B अपॉन हायपोटेनस. दुसरा ट्रायंगल जो होता तिथे इन ट्रायंगल ACB, AC अपॉन काय होता तिथे, AB होता. मीन्स व्हॉट, अपोजिट साइड ऑफ अँगल B अपॉन हायपोटेनस. आणि हे दोन्ही रेशो अपोजिट साइड ऑफ अँगल B हा जो रेशो असणार आहे आणि हे दोन्ही रेशो हे तर ते कसे असतात, तर ते सेम आहे. ओके, अँड देअरफॉर PQ अपॉन PB इज इक्वल्स टू AC अपॉन AB अँड दिस रेशो इज कॉल्ड दी साइन रेशो. आणि म्हणून या रेशोला काय म्हटलं जातं, तर तो साइन रेशो म्हटलं जातं ऑफ दी अँगल B अँड इट इज रिटन ॲज साइन B. म्हणून साइन रेशोची डेफिनेशन काय, अपोजिट साइड ऑफ अँगल B अपॉन हायपोटेनस इन दॅट पर्टिक्युलर ट्रायंगल. म्हणजे या ट्रायंगल साठी जर मला साइन रेशो जर डिफाइन करायचा असेल तर अपोजिट साइड ऑफ अँगल B अपॉन हायपोटेनस, ओके, विच इज दी हायपोटेनस, PB इज द हायपोटेनस. या ट्रायंगल साठी मला साइन रेशो डिफाइन करायचा असेल तर अपोजिट साइड ऑफ अँगल B that is a AC upon hypotenuse which is the AB. आता यानंतर दुसरा रेशो आपण इथे कन्सिडर करणार आहोत. इन ट्रायंगल PQB, BQ अपॉन PB. आता इन ट्रायंगल PQB, BQ अपॉन PB म्हणजे ऍडजसंट साइड अपॉन हायपोटेनस. इन ट्रायंगल ACB, BC अपॉन AC मीन्स व्हॉट, ऍडजसंट साइड अपॉन हायपोटेनस. हे दोन्ही रेशो कसे, तर ते इक्वल असणार आहेत अँड देअरफॉर these ratios are equal, that is a BQ upon PB is equals to BC upon AB, adjacent side of angle B upon hypotenuse. This ratio is called cosine ratio of angle B. Angle B चे ते काय, तर ते cosine ratio आहे and written in brief as cos of B. म्हणून या ट्रायंगल साठी, या PQB या ट्रायंगल साठी मला कोसाइन रेशो जर अँगल B साठी जर लिहायचा असेल, मीन्स व्हॉट, cos of B is equals to BQ upon PB. This is called the cosine ratio. Cos of B is equals to BQ upon PB. या ट्रायंगल साठी देखील मी कोसाइन रेशो लिहिणार. Cos of B is equals to BC adjacent side upon hypotenuse. It is the cosine ratio. म्हणून साइन रेशो मीन्स व्हॉट, अपोजिट साइड अपॉन हायपोटेनस आणि कोसाइन रेशो मीन्स व्हॉट, ऍडजसंट साइड अपॉन हायपोटेनस. आता यानंतरचा एक पुढचा रेशो त्याने इथे कन्सिडरेशनला घेतलाय. PQ अँगल B साठीच PQ अपॉन BQ इज इक्वल्स टू AC अपॉन BC
means what? Opposite side of angle B upon adjacent side of angle B. ओके, म्हणजेच इथे हे दोन ट्रायंगल आपल्याला इथे कन्सिडर करता येईल. व्हॉट इज दॅट? पुढचा रेशो अपोजिट साइड ऑफ अँगल बी अपॉन ऍडजस्टंट साइड ऑफ अँगल बी म्हणजे काय? पी क्यू अपॉन बी क्यू. या ट्रायंगलच्या बाबतीत देखील तसंच अपोजिट साइड ऑफ अँगल बी दॅट इज अ ए सी अपॉन ऍडजस्टंट साइड ऑफ अँगल बी विच इज द बी सी. म्हणजे काय? पी क्यू अपॉन बी क्यू इज इक्वल्स टू ए सी अपॉन बी सी आणि याच रेशोला टँजंट रेशो फॉर दी अँगल बी असं कन्सिडर करण्यात आलेलं आहे. ओके, अँड देअरफॉर दिस रेशो इज called the tangent ratio of angle B and is written in brief tan of B. म्हणजे तीन प्रकारचे रेशो असतात कुठल्याही राईट अँगल ट्रायंगल साठी. ओके, फर्स्ट रेशो इज अ साइन रेशो. मग साइन रेशोची डेफिनेशन काय? अपोजिट साइड ऑफ अँगल बी अपॉन हायपोटेनस. इथे आपण अँगल बी कन्सिडर केलेला आहे. अपोजिट साइड मीन्स वॉट? पी क्यू अपॉन हायपोटेनस पी बी. ओके, या ट्रायंगल साठी देखील साइन रेशो कसा तयार होणार? साइन बी इज इक्वल्स टू ए सी अपॉन ए बी. आता मी इथे जर अँगल पी जर कन्सिडरेशन केला तर व्हॉट इज द साइन पी? साइन पी जर इथे असेल तर बी क्यू मीन्स वॉट? अपोजिट साइड ऑफ अँगल पी बी क्यू अपॉन हायपोटेनस विच इज द पी बी. अँगल ए साठी मला साइन रेशो जर डिफाइन करायचा असेल, it means that opposite side of angle A means what? BC upon AB. आता याच ट्रायंगल PQB साठी मला कोसाइन रेशो डिफाइन करायचा आहे. मग तो कसा होणार? दॅट इज अ ऍडजस्टंट साइड मीन्स व्हॉट? PQ अपॉन हायपोटेनस PB. देअरफॉर cos of P is equals to PQ अपॉन PB. अँगल A साठी कोसाइन रेशो जर मला डिफाइन करायचा असेल तर AC अपॉन AB या प्रकारे. आणि शेवटचा रेशो टॅन रेशो फॉर द अँगल बी म्हणजे काय? अपोजिट साइड अपॉन ऍडजस्टंट साइड मीन्स वॉट? पी क्यू अपॉन बी क्यू. टॅन रेशो फॉर दिस ट्रायंगल ए सी बी अपोजिट साइड दॅट इज अ ए सी टॅन ऑफ बी इज इक्वल्स टू ए सी अपॉन बी सी. पी साठी मला टॅन रेशो जर डिफाइन करायचा असेल देन अपोजिट साइड ऑफ द अँगल बी अपॉन ऍडजस्टंट साइड मीन्स वॉट? टॅन ऑफ पी इज इक्वल्स टू बी क्यू अपॉन पी क्यू. आणि यासाठी tan of A is equals to BC upon AC. या प्रकारे आपल्याला तीन रेशो मिळतात. साइन रेशो, कॉस रेशो आणि टॅन रेशो. आता बऱ्याचदा प्रत्येकदा हा अँगल ए बी सी असं न लिहिता त्यासाठी ग्रीक लेटर्स वापरण्यात येतात. अँड फर्स्ट लेटर दिस इज कॉल्ड द थीटा, अल्फा अँड द बीटा. इन द ऍडजस्टंट फिगर ऑफ द ट्रायंगल ABC, measure of acute angle C is denoted by theta. So we can write the relation sin C, cos C, tan C. म्हणजे C च्या ऐवजी आपण इथे काय लिहित असतो तर थीटा. अँड देअरफॉर इट इज कॉल्ड दी साइन थीटा, कॉस थीटा, टॅन थीटा रेस्पेक्टिव्हली. ओके, आणि म्हणून शॉर्ट मध्ये आपण याला असं लिहिता येईल. व्हॉट इज अ साइन थीटा? मीन्स वॉट? अपोजिट साइड अपॉन हायपोटेनस. कॉस थीटा मीन्स वॉट? adjacent side upon hypotenuse of the triangle ABC, and tan theta means what? Opposite side upon adjacent side. हाच ट्रायंगल आपण इथे कन्सिडर केला तर. ओके, पुन्हा इथे आपल्याला लिहिता येईल. व्हॉट इज हियर? साइन थीटा इज इक्वल्स टू अपोजिट साइड अपॉन हायपोटेनस मीन्स व्हॉट? AB upon AC. This is the sin theta. What about the cos theta? Cos theta आपल्याला कसं लिहिता येईल? Cos of theta is equals to adjacent side means what? BC upon hypotenuse which is the AC. And what about the last? Tan theta. And this tan theta is equals to opposite side upon adjacent side means what? AB upon BC, and these are the three important ratio. Finally, तुम्ही ते बघू शकता. Sine ratio means what? Opposite side upon hypotenuse. Cos ratio means what? Adjacent side upon hypotenuse.
Tan ratio means what? Opposite side upon adjacent side. Okay. Sin theta is equals to opposite side of angle theta upon hypotenuse. Cos theta, particular angle साठी adjacent side of angle theta upon hypotenuse. And the last, tan theta is equals to opposite side of angle theta upon adjacent side of angle theta in this way. यानंतर आपण प्रॅक्टिस सेट 8.1 बघणार आहोत. Now let us start chapter number 8, trigonometry. Practice set 8.1. First question. In figure, angle R is the right angle of triangle PQR. Angle R is right angle of the triangle PQR. Write the following ratio: sin P, cos Q, tan P, and tan Q. First, sin of P. Okay, P angle. Opposite side of angle P upon hypotenuse. What is the opposite side? Opposite side of angle P is a QR upon hypotenuse is PQ. Therefore, sin P is equals to QR upon PQ. Second ratio, cos Q. Cos Q पाहिजे आपल्याला. Adjacent side of angle Q upon hypotenuse. मग angle Q ची adjacent side कोणती आहे? तर QR upon hypotenuse PQ. Therefore, cos Q is equals to QR upon PQ. Tan P, okay, tan P, opposite side of angle P upon adjacent side of angle P, okay, which is the PR, means QR upon PR, okay. Therefore, tan P is equals to QR upon PR. Now the next, tan Q, इथे tan Q घेणार आपण. Opposite side of angle Q upon adjacent side of angle Q. Opposite side of angle Q upon adjacent side of angle Q. Tan of Q is equals to PR upon QR. Next question. In right angle triangle XYZ, angle XYZ is a 90 degree and small ABC are the length of the sides as shown in figure. Write the following ratio: sin x, tan z, cos x, and tan x. First, sin x. Okay, they have sin x असणार आहे. Sin x ची definition काय? Opposite side upon hypotenuse. Now see this here. Sin x is equals to opposite side of angle x upon hypotenuse. Okay. Then what is the opposite side of angle x? Opposite side of angle x is yz. Hypotenuse is xz. But what is a yz? Yz is a and xz is c. Sin x is equals to a upon c. Next, tan z. Okay, tan z. Opposite side of angle z upon adjacent side of angle z. What is the opposite side of angle z? xy is the opposite side upon adjacent side is yz. It means b upon a. Therefore, tan z is a b upon a. And the next is a cos x. Cos x means what? Adjacent side of angle x upon hypotenuse. My x ची adjacent side काय? तर xy, which is the b. Hypotenuse काय? तर xz, which is the c. Therefore, xy upon xz, that is the cos x is equals to b upon c. And the last, tan x. मग tan x म्हणजे काय? The opposite side of angle x upon adjacent side of angle x. Means what? yz upon xy. yz upon xy, that is a upon b. And therefore, tan x is equals to a upon b. Next question. In right angle triangle LMN, okay, angle LMN is 90 degree. Angle L is equals to 50 degree. Angle N is equals to 40 degree. Write the following ratios. Sin 50 पाहिजे आपल्याला, cos 50, tan 40, cos 40. Okay. First, sin 50. तर इथे angle sin 50 आहे. It means that angle L, sin of angle L.
अपोजिट साइड ऑफ अँगल एल अपॉन हायपोटेनस. मग एल ची अपोजिट साइड काय तर एम एन, हायपोटेनस किती आहे तर एल एन. देअरफॉर साइन 50 इज इक्वल्स टू एम एन अपॉन एल एन. नेक्स्ट कॉस 50. आता कॉस 50 पाहिजे. cos 50 is equals to cos of L means what? Adjacent side of angle L upon hypotenuse. Adjacent side of angle L upon hypotenuse. Adjacent side of angle L किती आहे तर LM आहे आणि hypotenuse किती आहे तर तो LN आहे. Therefore cos 50 is equals to LM upon LN. Now the next tan 40. Okay, tan 40 means what? Opposite side of angle N upon adjacent side of angle N. Okay, and therefore it is a LM upon MN. This is the tan 40. Next cos 40. आता cos 40 साठी adjacent side of angle N upon hypotenuse. Okay, therefore adjacent side of angle N upon hypotenuse. Adjacent side किती आहे 40 ची तर MN आहे. Hypotenuse किती आहे तर LN आहे. Now the next. In figure, angle PQR is 90 degree. Okay, PQR हा 90 degree आहे. Angle PQS is equals to also 90 degree. Angle PRQ is alpha. Angle QPS is equals to theta. Write the following trigonometric ratios. First, sin alpha. मग साइन अल्फा कुठल्या राईट अँगल ट्रायंगल साठी येतो तो कन्सिडर करणार. दॅट्स अ ट्रायंगल PQR. ओके, सी दिस वन बाय वन. अँगल ट्रायंगल PQR साठी साइन अल्फा इज इक्वल्स टू साइन ऑफ PRQ. अँगल कुठला आहे तर तो आर आहे ट्रायंगल PQR चा. देअरफॉर अपोजिट साइड ऑफ अँगल R which is the PQ upon hypotenuse. Hypotenuse किती आहे तर PR is the hypotenuse. Therefore sin of alpha is equals to PQ upon PR. Next sin theta पाहिजे आपल्याला आता. What about the sin theta? मग sin theta इथल्या या राईट अँगल ट्रायंगल मध्ये आहे. दॅट इज अ ट्रायंगल PQS. ओके, फक्त ट्रायंगल मात्र कुठला आहे तर तो PQS आहे. अँगल थीटा आहे. रेशो मात्र sin थीटाचा. Therefore, opposite side of angle theta, which is the QS, upon hypotenuse ES. Opposite side of angle QPS upon hypotenuse, which is the PS. Therefore, sin theta is equals to QS upon PS. आता यानंतर cos alpha. मग अल्फा या ठिकाणी आपल्याला मिळेल. त्यासाठी आपल्याला ट्रायंगल कुठला कन्सिडर करावा लागणार आहे ट्रायंगल PQR आणि त्यातला अल्फा अँगल म्हणजे अँगल R साठीचा अल्फा अँगल. Therefore cos alpha is equals to cos of PRQ is equals to adjacent side of angle R. Angle R ची adjacent side which is the QR upon hypotenuse which is the PR. Therefore cos of alpha is equals to QR upon PR. QR upon PR. आता पुन्हा तोच रेशो फक्त अँगल कसा इथे वेगळा घेतलेला आहे कॉस थीटा. ओके, मग ट्रायंगल आपल्याला कुठला कन्सिडर करावा लागणार आहे ट्रायंगल PQS. ओके, therefore cos theta is equals to cos of QPS. QPS is equals to adjacent side of angle QPS. मग QPS ची adjacent side काय तर PQ upon hypotenuse which is the PS. Therefore cos theta is equals to PQ upon PS. Okay, and the next आता tan alpha. पुन्हा इथे ट्रायंगल कुठला कन्सिडर करणार ट्रायंगल PQR. Therefore tan of alpha is equals to tan of PRQ. Okay, tan of PRQ is equals to opposite side of angle R upon adjacent side of angle R. Opposite side कुठली येणार तर ती PQ
adjacent side is a QR, and therefore tan of alpha is equals to PQ upon RQ or QR. Okay. आता इथे देखील आपल्याला tan रेशोच कन्सिडर करायचा आहे, फक्त अँगल वेगळा आहे, ट्रायंगल वेगळा आहे. That is, we are considering the triangle PQS. Therefore, tan theta is equals to पुन्हा opposite side of angle P upon adjacent side of angle P. P म्हणजे कुठला अँगल येणार आहे? दॅट इज अँगल QPS. कारण की इथे ही PQ ही लाईन असल्यामुळे दोन प्रकारचे इथे अँगल्स तयार होतात. म्हणून आपण तीन अक्षरी अँगलचं नाव या ठिकाणी घेत असतो. Therefore, the opposite side of angle QPS, which is the QS, adjacent side of angle PQS means what? PQ. Okay. And therefore tan theta is equals to QS upon PQ. And in this we have completed the practice set 8.1. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही निश्चितच लाईक करा, आणि तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर तुम्ही त्याला सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांमध्ये देखील शेअर करा. या माझ्या चॅनलवरती 8वी ते 12वी पर्यंतचे गणिताचे सर्व व्हिडिओ असतात. त्यानंतर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्ते.